आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33. दर्शको नमस्कार. खरं तर आता अतिशय एक आनंदाची आणि खुश खबर आहे कोकणातील सर्व चाकरमान्यांसाठी. आणि ती खुश खबर ही आहे की खऱ्या अर्थाने अगदी कोकणातील सगळ्यात मोठा सण म्हणजे गणेशोत्सव आहे. आणि गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर आता येऊन ठेपलेला आहे. मात्र तत्पूर्वीच आपल्या सर्व कोकणवासियांना आणि अगदी चाकरमान्यांना गणपती बाप्पा पावला आहे. आणि खऱ्या अर्थानं जर सांगायचं असेल तर ती खुशखबर म्हणजे जे आपली चिपी विमानतळ आहे, तर त्या चिपी विमानतळावरून जी प्रवासी विमान प्रवास वाहतूक सुरू झालेली होती, मात्र मध्यंतरी ती फारच रखडलेली होती आणि अनियमितपणे ती सुरू होती. आणि त्यामुळे फार मोठी गैरसोय ही मुंबईतून कोकणात जाणाऱ्या विमान प्रवाशांची होत होती. आणि त्याचबरोबर अगदी सिंधुदुर्गातून मुंबईत येणाऱ्या विमान प्रवाशांचे पण फार मोठे हाल होत होते. आणि या संदर्भात अनेक तक्रारी या एकूणच विमानसेवेसंदर्भात होत्या. आणि खऱ्या अर्थानं याकडे अगदी गांभीर्याने जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी लक्ष दिलं. आणि आजच त्यांनी केंद्रीय हवाई मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांची भेट घेतली आणि त्यांनी या संदर्भात लक्ष वेधलेलं आहे. आणि एकूणच जी काही वस्तुस्थिती आहे ही त्यांच्यासमोर मांडल्यानंतर खऱ्या अर्थानं केंद्रीय हवाई मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी अगदी 1 सप्टेंबरपासून अगदी चिपी एअरपोर्टवरून नियमित विमानसेवा सुरू करण्याचं अगदी आश्वासन त्यांना दिलेलं आहे. आणि त्यामुळेच 1 सप्टेंबरपासून अगदी नियमितपणे या विमानतळावरून अगदी सिंधुदुर्ग ते मुंबई आणि मुंबई ते सिंधुदुर्ग अशी विमानसेवा ही सुरू होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं ही चाकरमान्यांसाठी फार मोठी एक खुशखबर आहे. खरं तर कोकणातील गणेशोत्सव हा फार मोठा उत्सव आहे आणि आतापासूनच कोकणात चाकरमान्यांना जाण्याचं वेळ लागलेला आहे. आणि त्या पद्धतीनेच ह्या सर्व नियोजन त्यांचं सुरू आहे. आणि अशा वेळीच अगदी जी अनियमितपणे सुरू असणारी विमानसेवा होता, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर चाकरमान्यांकडून नाराजी व्यक्त होत होती. आणि वेळोवेळी या संदर्भात पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचं लक्ष वेधण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं देखील या संदर्भात लक्ष वेधण्यात आलेलं होतं. आणि त्यानंतर कुठेतरी अगदी आता अवघ्या काही दिवसांवर गणेशोत्सव येऊन ठेपला असतानाच खऱ्या अर्थानं पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केंद्रीय हवाई मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांचं लक्ष वेधलं. आणि आज आवर्जून रवींद्र चव्हाण यांनी शिंदे यांची दिल्ली येथे जाऊन भेट घेतली. आणि या भेटीमध्ये त्यांनी ज्या पद्धतीने गेली अनेक दिवस या चिपी एअरपोर्टवरून जी काही एअर अलायन्सची जी काही अनियमितपणे जी सेवा सुरू आहे या संदर्भात जी वस्तुस्थिती आहे ती त्यांच्यासमोर मांडली. आणि त्यानंतर याची तात्काळ दखल ही केंद्रीय हवाई मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी घेतली. आणि त्यांनी संबंधित विभागाचे सर्व मंत्रालय सचिव म्हणा किंवा विशेष कार्यकारी अधिकारी, संयुक्त सचिव, त्याचबरोबर एअर इंडियाचे आणि एअर अलायन्सचे जे अधिकारी आहेत त्यांनी या मीटिंगला बोलवून घेतलं. आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासोबत ती मीटिंग घडवून आणली. आणि या मीटिंगमध्ये खऱ्या अर्थानं रवींद्र चव्हाण यांनी अगदी मुद्देसूदपणे जी काही वस्तुस्थिती आहे ही त्यांच्यासमोर मांडल्यानंतर एकूणच याची अगदी गांभीर्याने दखल ही केंद्रीय हवाई मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी घेतली. आणि लगेच त्यांनी सर्व अधिकाऱ्यांना तसंच एअर अलायन्सच्या सर्वच अधिकाऱ्यांना त्यांनी अगदी सक्त सूचना दिलेल्या आहे की जे काही तिथल्या अडचणी असतील त्या तात्काळ
संपुष्टात आणावं. अगदी म्हणजे ह्या चिपी एअरपोर्टचं खऱ्या अर्थानं जे सर्व जबाबदारी एअरपोर्टची जबाबदारी ही IRB-कडे आहे. तर IRB-च्या सर्व अधिकाऱ्यांना देखील त्यांनी त्या पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत आणि 1 सप्टेंबरपासून काही करून इथली विमानसेवा ही सुरळीतपणे नियमितपणे सुरू व्हायला पाहिजे अशा पद्धतीचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे निश्चितच पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या या पाठपुराव्याला मोठं यश आलेलं आहे. खऱ्या अर्थानं एकीकडे त्यांनी हवाई प्रवास वाहतूक म्हणजे ही हवाई सफर देखील सुरू करण्यासाठी फार मोठं अगदी त्यांनी गांभीर्याने हा विषय घेतला आणि त्याचबरोबर एकीकडे मुंबई गोवा महामार्गाचा देखील एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न जो अनेक वर्ष प्रलंबित आहे तर त्यावर देखील त्यांनी अगदी गांभीर्याने तो विषय हाती घेतलेला आहे आणि त्यांनी गणेश चतुर्थीच्या पूर्वी मुंबई गोवा महामार्गावरून अगदी एकेरी वाहतूक काही करून सुरू करणार असं देखील आश्वासन काही दिवसांपूर्वी दिलेले आहे आणि अगदी त्या पद्धतीने अगदी ते युद्धपातळीवर कामाला लागलेले आहे आणि आत्ताच्या या घडीला अगदी 80% काम पूर्ण झालेले आहे आणि गणेशोत्सवापूर्वी मुंबई गोवा महामार्गावरून एकेरी वाहतूक सुरू होणार अशा पद्धतीचं त्यांनी नियोजन केलेलं आहे. खऱ्या अर्थाने रवींद्र चव्हाण यांचा उद्या देखील अगदी पनवेल टू इंदापूरपर्यंत पाहणी दौरा आहे मुंबई गोवा महामार्गावर आणि निश्चितच एकेरी वाहतूक सुरू करण्याबाबत ते देखील अगदी युद्धपातळीवर कामाला लागलेले त्यांनी त्या पद्धतीने पूर्ण यंत्रणा कामाला लागलेली आहे. दिवस रात्र या मुंबई महामार्गाचं मार्गावरून एकेरी वाहतूक सुरू होण्यासाठी युद्धपातळीवर काम सुरू आहे आणि अशाच वेळी पुन्हा एकदा त्यांनी दिल्ली येथे जाऊन एकूणच जर पाहिलं असेल तर चाकरमान्यांची जी मोठी गैरसोय होत होती आणि ती गैरसोय दूर करण्याचं काम आज खऱ्या अर्थानं पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलेलं आहे. अगदी केंद्रीय मंत्री हवाई मंत्री आदी ज्योतिरादित्य शिंदे यांची भेट घेऊन त्यांच्या समोर हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न जो गेली कित्येक वर्ष कित्येक दिवस प्रलंबित होता. अनेक चाकरमान्यांच्या अनेक मुंबईकरांच्या जेव्हा त्यांना गावी जायचं असायचं अतिशय महत्त्वाच्या कामाला वगैरे तेव्हा अचानकपणे चिपीला जाणाऱ्या सर्व विमानसेवा बंद असायची आणि त्यामुळे फार मोठ्या अडचणींना त्यांना सामोरे जावं लागत होतं. अचानकपणे ही सेवा बंद केली जायची. अचानक म्हणजे कोणती पूर्वकल्पना न देता ही विमानसेवा स्टॉप केली जायची आणि त्यामुळे एकंदरीत कुठेतरी फार मोठी गैरसोय ही मुंबईकरांची होत होती गावाकडे जाणाऱ्या. त्याचबरोबर जे गावाकडून मुंबईत अतिशय महत्त्वाच्या कामासाठी जे येणारे कोकणवासी होते तर त्यांची देखील फार मोठी गैरसोय या अनियमित विमानसेवेमुळे व्हायची. ऐनवेळी अगदी कारण विमानसेवेला अतिशय तातडीच्या कामासाठी जेव्हा कोकणातून लोक इथे यायची तर त्यांना अतिशय महत्त्वाचं पर्यायी प्रवासी वाहतूक म्हणजे ही चिपी एअरपोर्ट असायचं आणि खऱ्या अर्थानं फार मोठी गैरसोय ह्या विमानतळावरून होत होती. मात्र आत्ताच्या या घडीला जर पाहिलं असेल तर अगदी रवींद्र चव्हाण यांनी हा मुद्दा अतिशय गांभीर्याने घेतला आणि काही करून चिपी एअरपोर्टवरून मुंबईला जाणारी आणि मुंबईतून सिंधुदुर्ग येथे येणारी विमानसेवा ही नियमितपणे सुरू व्हायला पाहिजे या पद्धतीने तो आग्रह धरला आणि खऱ्या अर्थानं जर पाहिलं असेल तर ज्योतिरादित्य शिंदे यांनी या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी 1 सप्टेंबरपासून या चिपी एअरपोर्टवरून नियमितपणे विमानसेवा सुरू होणार असल्याचं आश्वासन हे दिलेलं आहे. त्यामुळे निश्चितच आजची ही अतिशय महत्त्वाची मोठी बातमी आहे आणि ती चाकरमान्यांना गणेशोत्सवापूर्वी खुश करणारी आहे. त्यामुळे निश्चितच गणेशोत्सवापूर्वीच कोकणवासियांना आपल्या अवघ्या चाकरमान्यांना गणपती बाप्पा पावला असं म्हणायला काही हरकत नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.